नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवार जिल्ह्यात आदिकवी श्री महर्षी वाल्मिकी जयंती साजरी. कारवारच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आज शनिवार 28 ऑक्टोबर सकाळी श्री आदिकवी महर्षी वाल्मिकी जयंती साजरी केली. या वेळार विविध खात्याचे संबंधित अधिकारी या कार्यक्रमाक हजर आशिल्ले. तसेच कारवार जिल्ह्याच्या यल्लापूर तालुका मध्यवर्ती तालुका कार्यकारी अधिकारी आणि तालुका पंचायत वतीन आदिकवी श्री महर्षी वाल्मिकी जयंती कार्यक्रमानिमित्तान आयोजित केलेल्या महर्षी वाल्मिकील्या भावचित्र मिरवणूक वाहनाक आमदार शिवराम हेब्बार, विधान परिषद सदस्य शांताराम सिद्दी आणि जिल्हा पंचायत सीईओ श्री ईश्वरकुमार कांदू हेमी सामूहिक कार्यक्रमाक चालना दिली. तालुका पंचायत कार्यालयाच्या आवारांतल्यान सुरू झालेली ही मिरवणूक शहराच्या विविध मार्गांत संचार जावन अखेर मिरवणूक सुरुवातीच्या स्थळार म्हटल्यार कार्यक्रमाच्या वेदिकेकडेन सांगता झाली. नंतर माचयेर जाल्ल्या कार्यक्रमात महर्षी वाल्मिकीच्या भावचित्राक पुष्पनमन करून तालुकाधिकारी मार्फत तालुकास्तरीय महर्षी वाल्मिकी प्रशस्ती प्रदान तसेच विविध क्षेत्रात गणनीय साधना केल्ल्या साधकाक सन्मानित केले. या वेळार तालुका पंचायत एई जगदीश कुमार, तालुकास्तरीय संबंधित अधिकारी, कर्मचारी तसेच इतर प्रमुख हजर आशिल्ले. कारवार जिल्ह्यात बेकायदेशीर रेती व्यवसायदाराक जिल्हाधिकारीन अकस्मात दिले शॉक. कारवार जिल्ह्याच्या बेकायदेशीर रेती काढणे व्यवसाय करच्या कंत्राटदाराक जिल्हाधिकारी गंगूबाई मानकर नेतृत्वाच्या अधिकारी पंगडान जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागात अचानक धाड मारिल्ल्यान बेकायदेशीर रेतीचो साठो वाहन जप्त करून व्यवसायात भागी जाल्ल्याक एक शॉक दिले. शनिवार 28 ऑक्टोबराक सकाळ पाराक 4 वाजताना सुरुवात केल्या या पंगडात भूविज्ञान म्हटल्यार जिओलॉजिस्ट अधिकारी, कुमटा उपविभागाधिकारी कल्याणी, तहसीलदार सतीश गौडा, अंकोला तहसीलदार अशोक भट आणि रेव्हन्यू खात्याचे अधिकारी हजर आशिल्ले असे कळला. जिल्ह्यात अशी बेकायदेशीर रेती व्यवसाय जाता असे सतत तक्रार येयल्यान ही धाड घायली असे डीसी गंगूबाई मानकर हेमी सांगले. अपर जिल्हाधिकारी प्रकाश राजपूत नेतृत्वाच्या पंगडान आणि बाकी अधिकाऱ्याल्या उपस्थितीत वेगवेगळ्या पंगडान जिल्ह्याच्या इतर भागात ही कारवाई करून बेकायदेशीर दास्तान केली रेती आणि वाहनं जप्त केली. अंकोला आणि कुमटा तालुक्याच्या रेती व्यवसाय करच्या जाग्यार जिल्हाधिकारीन शिरूर, वडकणी, मिरजान, देवगी, तारेबागील, हेगडे सारख्या रेती संग्रह जाग्यार धाड घालून या आक्रम धंद्याविरुद्ध कायदेशीर क्रम घेवची सूचना दिली आणि हेचे पुढे अशेच धाड घालून या रेती व्यवसायाक गुंतिल्ल्याक गंभीरतेचो संदेश आणि पूर्व सूचना जिल्हाधिकारी गंगूबाई मानकर यांनी दिला. डीसील्या या सगळ्या धाडीत सुमार 60 पेक्षा जास्त रेव्हन्यू खात्याचे कर्मचारी मेळून 16 वाहनात 4 पंगड करून जिल्ह्यात वेगवेगळ्या जाग्यार एककालाक धाड घालून सुमार 200 मेट्रिक टन रेती ताब्यात घेतली. हेची किंमत अंदाज 2.5 लाख रुपये इतले आसा अशें कळला. हितूंत भागी आशिल्ल्याक अटक करची सूचना जिल्हाधिकारीन संबंधित अधिकाऱ्याक दिला असे प्रसार माध्यमाक कळयला. ಮನೆ ಕಟ್ಟಲಿಕ್ಕೆ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಗೊತ್ತಾಗೋದಿಲ್ಲ. ಎಷ್ಟು ದಿವಸದಿಂದ ಮಾಡ್ತಾ ಗೊತ್ತಾಗುತ್ತಾ? ಒಂದೇ ದಿವಸದಲ್ಲಿ ಇತ್ತು ಒಂದು ಬೋಟಿಂದ. ಅದೇ ಒಂದು ಬೋಟು ನಾವು ಎಷ್ಟು ಬೇಕು ಅಷ್ಟು ಶಾಲೆ
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार कचरो संग्रह वाहनाचेर स्वतः चढणं महिला वाहन चालकाले कौशल्य परीक्षण केले जिल्हा पंचायत सीईओ ईश्वर कांदू कारवार जिल्हा पंचायत सीईओ श्री ईश्वर कांदू हेमी स्वतः ग्रामपंचायत स्तरार कचरो संग्रह करच्या वाहनार चढणं केंद्रा आरसेट तर्फेन वाहन चालना प्रशिक्षण घेयले सिद्धापूर तालुका कानगोळ ग्रामपंचायतीचे अन्नपूर्णेश्वरी स्वसहाय संघाची महिला चालकी निलावती मडिवाळ हेमगेले वाहन चालना कौशल्याचे परीक्षण केले ब्रेस्तारा सिद्धापूर तालुक्याच्या विविध ग्रामपंचायतीक भेट देताना कानगोड ग्रामपंचायतीत भेट दिली त्यांना जिल्हा पंचायत सीईओ स्वतः कचऱ्या वाहनाचे चढ वाहन चलोवन वाहन चलयताना घेवची काळजी म्हणल्यार स्टार्ट गियर बदलचे वाहन नियंत्रण ब्रेक लावचे विधान अशा विविध स्वतः आणि वाहन सुरक्षते बद्दल घेवच्या कौशल्याबद्दल जागृती नियमाचे पालन करून व्यवस्थित आणि सुरक्षित वाहन चलोवची माहिती दिली या वेळार तालुका पंचायत ईओ देवराज हितलकोप्प नरेगा येडी श्रीमती विद्या देसाई ग्रामपंचायत अध्यक्ष सदस्य पीडीओ कर्मचारी आणि इतर ग्रामस्थ हजर आशिले इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद।